ते काही करू शकत नाही इतका गोविंद नामाचा महिमा आहे. आपण आजारी पडलो आणि आजारी पडल्यानंतर औषध घेताना अच्युतानंत गोविंद अच्युतानंत गोविंद नामाचा जप करत करत औषध घ्यावं. औषधामध्ये शक्ती वाढते असं व्यासांचं वचन आहे. अच्युतानंत गोविंद नामोच्चारण भेषजम नश्यंत सकल आरोगा सत्यम सत्यम वदाम्यहम. त्याचप्रमाणे नारायण नामाचा महिमा आहे. प्रवासी काळात प्रारंभिक कमीत कमी 4-5 वेळा नारायण हरिनामाचा जप करावा. आपल्या प्रवासात विघ्न येत नाहीत आणि आले तरी दूर झाल्याशिवाय राहत नाही. जवळजवळ 50 वर्षाच्या आमच्या प्रवासी जीवनामध्ये आम्हाला अनुभव आहेत. आमच्या गाडीशी बरेच अपघात झाले. मोठे मोठे मोजण्यासारखे 9 अपघात आहेत. म्हणून मी गमतीनं म्हणत असतो मी अपघात महामंडळाचा अध्यक्ष आहे. इतके अपघात कोणाशी झाले नाही. 9वा अपघात घोड नदी शिरू पुण्याजवळ झाला. आमच्या ड्रायव्हरने समोरून येणाऱ्या कंटेनरच्या तोंडावर धडक मारली. गाडी पूर्ण चढली. ड्रायव्हरच्या छातीत स्टेअरिंग घुसलं, कपाळ पूर्ण फुटलं, माशासारखा तळमळत होता. मला मात्र काटा टोचेल एवढं सुद्धा काही घडलं नाही. आमची श्रद्धा आहे. प्रवासाला प्रारंभ करत असताना नारायण नामाचा जप जरूर करावा. नारायण हरी उच्चार नामाचा रूपाची आम्ही कल्पना करणार आणि मुखाने नारायण नाम घेणं म्हणजे अव्यक्तातून व्यक्तामध्ये येण्याकरता काही अडचण पडणार नाही. तो प्रवास तुमचा सुखकर होईल एवढ्याकरता नारायण नामाचा जप करू. आणि जप करत असताना तो का म्हणे ज्यांना जळ स्थळ देखता माणसं जरी पाहिली त्याच्यामध्ये आम्ही देवाचा दृष्टिकोनातून पाहणार आणि जड वस्तू जरी पाहिल्या तरी तिथे आम्ही दिवस पाहणार. एकच छोटासा प्रसंग सांगतो सेवा होतो. शिख धर्माचे संस्थापक गुरु नानक एकदा सिंह द्वीपावर गेले होते आणि लोकांना कल्याणाचा मार्ग सांगत होते. समाजाच्या झुंडीच्या झुंडीत होत्या. गंमत अशी असते ज्याची वाणी भगवंताच्या तपाने पिकलेली असते सामान्य माणसं त्याच्या वाणीला आकृष्ट होत असतात. उदाहरण द्यायचं झालं तर वैकुंठवाशी गुरुनाम गुरु बंकटस्वामी महाराज पंढरपूरला मठामध्ये काकड्याचं भजन करायची पहाटे. त्यावेळेला स्पीकरची योजना नव्हती. तिने मजल्यात ऐकू जाईल इतक्या मोठ्या आवाजात भजन करायचे. आलेला माणूस पुन्हा जायचंच नाही कारण वाणीमध्ये ताकद होती. विशेष त्या काळातला संगीताचा सम्राट बादशाह बालगंधर्व जागा मिळत ना म्हणून स्वामींच्या भजनाला 2 तास अगोदर बसायचं. काय कौतुक आहे महाराज. स्वामींनी सारे गम पदानीसा कधी केलं नाही पण अति तपश्चर्या करण्याचा परिणाम समाज आकृष्ट होत होता. तसं गुरु नानकाची वाणी पिकलेली होती समाज आकृष्ट होत होता. एके दिवशी सिंहद्वीपाचा राजा शिवनाथ त्याचं नाव होतं. शिवनाथाच्या लक्षात आलं या साधूच्या मागे एवढा समाज लागला आहे. हा साधू खरा साधू आहे का भोंदू आहे तपासून. रात्री 1 वाजता एक वेश्या शृंगार करून फसवण्याकरता पाठवली. वेश्याने हाक मारली. गुरु नानक जागे झाले. हात जोडून नमस्कार केला. हे भगवान इतक्या उशिरा येण्याचं कष्ट का घेतलं. वेश्या थंड झाली परत गेली. दुसरी वेश्या पाठवली तिला तेच उत्तर. दुसऱ्या दिवशी शिवनाथ राजा जेव्हा गुरु नानकांच्याकडे आला आणि नमस्कार करून प्रार्थना करू लागला. महाराज माझा एक प्रश्न आहे. आणि काय? तुमच्या मनाला सौंदर्य आकर्षण करत नाही का? गुरु नानकांनी सांगितलं राजा
मी सौंदर्याचा पुजारी आहे, मग रात्री दोन वेश्या पाडून तुम्ही फसला नाही ते काय? गुरु नानक म्हणतात, राजा जिथं सौंदर्य असेल तिथं परमात्म्याचंच रूप आहे, मला परमात्मा दिसतो, दुसरं कोणी दिसत नाही। नाही हे भावना नर नाही, विठ्ठला हे रखुमाई तुका म्हणे जना जळ स्थळ देखता आम्ही या नजरेतून पाहणार, पण हे भगवान एक काम करा, तुम्ही प्रगट व्हा आणि आम्हाला पूर्ण करा, जाणे माऊली त्या कुणा शुभ उपजो निधी म्हणा शांत होणे सना लावी अहो कृपाळे ज्ञानेश्वर कौतुक करण्या इतकी आपण शांतता धारण केली, अभंगावर चिंतन करण्याचा प्रयत्न केला, हा माझ्या स्वतःच्या बुद्धीचा नाही। सद्गुरु जोग महाराजांनी 1917 साली जी संस्था स्थापन केली, 62 ते 66 कालावधीमध्ये राहण्याचा योग आला। आलिया कपाळा थोडी बहू शिल्लक राहिलेलं आपल्यापुढे मांडण्याचा केलेला हा प्रयत्न आहे। सद्गुरु जोग महाराजांचे जगावर फार मोठे उपकार आहेत। जोग महाराज नसते तर मला वाटत नाही तुम्ही मृदंग वाजवू शकला असता, ही मंडळी असं सुंदर चाली म्हणू शकली असती नाही म्हणा। आम्ही काही अभंगावर मोडकं तोडकं बोलू शकलो असतो, हे सगळे उपकार जोग महाराजांचे आहेत। आज महाराष्ट्रामध्ये जेवढे बडे बडे महाराज मंडळी दिसतात या सर्वांचा संबंध जोग महाराज परंपरेशी आलेला आहे, अशा जोग महाराजांचे उपकार आहेत। महाराजांच्या संस्थेचा शताब्दी महोत्सव खूप मोठ्या थाटामध्ये झाला, आपण मंडळी आला असाल। अजूनही मंडळी डोळ्यामध्ये पाणी आणून सांगतात, असा आनंद पाहायला नाही आणि पाहायला मिळणार नाही। सद्गुरु जोग महाराजांची कृपा आहे। जोग महाराज कोण हे कळण्याकरता वैकुंठवासी गुरुवरे मामासाहेबांनी त्यांचं चरित्र लिहिलंय। मामासाहेबांचा अधिकार फार मोठा होता। आपल्या देशाचे राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन हे जगातले दुसऱ्या क्रमांकाचे तत्वज्ञानी होते। ते म्हणायचे आम्ही तत्वज्ञान सांगतो आणि मामासाहेब अनुभवतात, अशा मामाने चरित्र लिहिले। किंमत फार कमी आहे, आम्ही बाहेरच्या बाहेरून नव्हतो, आम्ही गाडीमध्ये चरित्र ठेवत असतो। कोणी आळंदीहून जर आपली कीर्तनकार मंडळी येत असतील तर आपण ती सोय करू, चरित्र पोहोचवण्याची सोय करू, चरित्र वाचावेत, आपल्या जीवनामध्ये प्रेरणा घ्यावी आणि त्यांच्या उपकारातून उत्तीर्ण होण्याची वृत्ती फक्त ठेवावी, उत्तीर्ण तर होऊ शकत नाही। तुका म्हणे त्यांच्या उपकारासाठी नाही माझे गाठी काही एक, हा आनंद आपल्याला मिळालेला आहे, हा उत्तरोत्तर वाढावा। भक्तश्रेष्ठ हनुमानजींच्या जयंतीकरता आपण प्रयत्न करत आहात। हनुमानजी म्हणजे मूर्तिमंत भगवत भक्ती आहे। काय भक्तीच्या त्या वाटा, मदत अभाव्यास वाटा, व्याख्यानातून भक्ती करणं वेगळं, हृदयातून भक्ती करणं वेगळं। हृदयातली भक्ती करण्याकरता हनुमंतराचा प्रसाद पाहिजे, भगवान परमात्म्याची कृपा पाहिजे। भगवान परमात्म्याला एकच मागावं की शांत होणे सना लावी अहो कृपाळे, प्रार्थना करावी। भगवान परमात्मा निश्चित प्रगट होतात आणि आपल्याला शांत पूर्ण करून देतात। हा आपल्या संप्रदायातला ओघ आहे, आपण त्या ओघामध्ये आहे। भगवान परमात्मा करू आपली इच्छा पूर्ण हो आणि त्या स्वरूपाला आपण प्राप्त होऊ। तुझे देणे तुझ्या समर्पणी पायी
झालो उतरा ये पांडुरंग शोलचार म्हणायची राहिली. विठ्ठल जय जय रामकृष्ण हरी हनुमंतरायाच्या जन्मोत्सवानिमित्त